बसा इकडे ये. बस का दोघं समोर बसा. तू इकडे पहिली बस. तू कुठं बसते रे शहाणी. नमस्ते सर्वांना. तर आता मी काजलला आणि मम्मीला एका रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलो आहे. लास्ट टाईम मी इकडे आलो होतो, टेस्ट करून गेलो आहे. आणि आता सध्या खूप धावपळ झाली आणि घरी काय बनवायला आणि टाईम पण नाही ना मम्मी आता आपल्याकडे. घरात साफसफाई चालू होती ना, येऊन कधी करणार पटकन जेवण. हां आणि आपली गाडी लेट आली, उशीर आलो. बरोबर. आता घरी करत राहण्यापेक्षा म्हटलं आपण पटकन काहीतरी खाऊन येऊ थोडंफार. आणि सामान पण नाही ना घरात. आणि तुम्ही विचाराल मी काय ऑर्डर केलं आहे, तर आम्ही इकडे काय ऑर्डर केलं आहे, पंजाबी थाली आणि डिलक्स थाली. म्हणजे 2 थाली ऑर्डर केले, त्यात 3 आम्ही खाऊ है ना. हात धुतलेस? हात धुतले, तुम्ही पण हात धुवा. आणि हे बघ तेवढे फोटो काढ मला. मस्त. या मॅडम हात धुवा. काजल आली हात धुवून. काय केलं रे? अच्छा पंजाबी आहे का? पंजाबी आहे, याला पनीर मसाला आहे, डिलक्स. ओके. त्याला सोलकढी वगैरे. तर हे आम्ही 2 ताट मागवले. राईस नाही येणार राईस येणार ना. ह्याच्यात राईस नंतर देणार ना. हो जिरा राईस देतो वाटत नाही. थांबा. तुला काय पाहिजे ह्याच्यातलं? पंजाबी थाली मस्त. एकच रोल कढी असल्यावर आहे ना. आणि तुला काय पाहिजे? तुला कोणतं आवडते? सगळं. गुलाबजामुन आपल्या दोन्ही थालीमध्ये आहेत. हां चला खायला सुरुवात करूया. नाही ते राईस आणतात ना. जेवण स्टार्ट करायच्या अगोदर मला एक सर्वांना सांगायचं. काय सांगायचं सांग. काय सांगायचं असेल या ताटाला बघून मला काय सांगायचं असेल सांग सर्वांना. हेल्थ रिलेटेड आहे तर मी काय सजेशन देणार सांग. या दोन्ही ताटात काहीतरी सेम आहे. काय सेम आहे सांग. पापड नाही. ह्याच्यात गोड पदार्थ कुठे? गुलाबजामुन. ह्याच्यात पण गुलाबजामुन आहे ना. तर सर्वांनी पहिलं काय खायचं ताट खायच्या सुरुवातीला काय करायचं? स्वीट्स खायचं. का खायचं स्वीट पहिलं खायचं. जेवल्यानंतर स्वीट नाही खायचं. पहिलं काय खायचं असतं कारण पहिलं खाल्लं तर ते एनर्जीमध्ये कन्वर्ट होतं. बरोबर. आणि लास्टला खाल्लं तर ते पोटाचे प्रॉब्लेम क्रिएट करणार. आता आपल्याला एनर्जी पाहिजे. मेन म्हणजे तर गोड पदार्थ खायचं नसतं. आणि जर पण आपल्या ताटात असेल तर आपण ते पहिलं खायचं. चल मम्मीला भरव. मी खाते. मी खाते. काजल पहिले गोड पदार्थ तुम्ही खावा घ्या. ते माझं चमचा घेतलं. काजल हा तू खा. हा गोड पहिला खा. नाही तर काजल कशी लास्टला खाते. हां मी तर सोबत. आणि इकडे मी ह्यांना दोघांना समजवतोय ना तसं मी तुम्हाला सर्वांना पण समजवतोय की गोड पदार्थ पहिला खायचं कधी पण. नाही खातू का पहिला. तू बरवणार होते. ठीक आहे. सुरुवात गोड पदार्थापासून केली ना. इथे मम्मीने काय केलं चेंज माहिती आहे का काजल. ती हेवी थाली आहे, पंजाबी थाली आहे ना. तर ती इकडे दे कारण तुला प्लेन राईस खायचं मम्मी. हां मला जिरा राईस नको आहे. हां आणि ह्या थालीमध्ये आणि ह्या थालीमध्ये डिफरन्स बघ. प्लेन राईस आणि इकडे रेसिपी बघितले का? हो पाहिजे. खाल्लं सर्व नाही. 1 by 1. डाळ दुसरी होते. हे जिरा ही डाळ कसली बनवली आहे? हां मूग आहे ना. तूर नाही ना त्यात. हां ठीक आहे. तुला तूर नाही चालत ना. ठीक आहे. ही पनीरची आहे, एक मिक्स आहे, एक मिसळ टाईप आहे काहीतरी. डाळ सोलकढी. मम्मी सोलकढी पण पिया मम्मी. ताक आहे आपल्याला. आणि इकडे गोड पाणी आहे ते आता घ्यायचं नाही. हे आता नाही. खाऊन झालाय. हां बस गोड पदार्थ पण पहिला खाल्ला ना. आणि तुझ्यासाठी ठीक आहे ना नॉर्मल ते. आणि चपाती आहे 2 आहे ना. आणि दही आहे. चल कंप्लीट कर आता. काय जागा काय चेंज केली? हां तिकडून इकडे का केली? हां हे बॅकग्राऊंड बघा कसं मस्त आहे. येस मी इकडे बसतो आणि तुम्ही खायला घ्या पटकन. आता 2 चपाती मागवू ना अजून पप्पे. मागवतो. हां हिला चिकटायला बसायचं इकडे बस.
मग असं डिस्टन्स आहे ना खूप. हा काय? खाणार कसं? किती खाण्यासाठी किती गडबड उडाली आहे. चला घ्या खा. बघा बघा काजल बघा कशी चिकटते. खाण्यासाठी चिकटते. आता तिला आवडली आहे पंजाबी थाली एकदम मस्त. आणि तुम्ही मला मग सांगाला की आईला मम्मीला बाहेर परत का घेऊन आलास. तर ते कसं आता परिस्थितीच तशी आहे की आम्ही ट्रॅव्हलिंग करून आलो परत त्यांना पण किती दमवणार ना. आणि बाहेरचं जेवण पण एकदम हे नाही आपल्या घरातलं सारखं जेवण आहे. क्वालिटी चांगली आता आहे. तुम्ही सोलकढी आहे म्हणजे तुम्ही विचार करा किती जेवण चांगलं घरातलं सारखं आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे सॉरी, या रेस्टॉरंटमध्ये ना मी एकदा अगोदर आलो होतो तर मी आजी आत्यांना पण मी बोललो होतो चला तुम्हाला नेतो. पण ते त्यांनी मला काहीतरी रिझन सांगून नाही, म्हणजे असं नाही की मी कोणाला बोलवत नाही, मी सर्वांनाच बोलवतो. आणि जर टाईम मिळाला तर आपल्या दोन्ही आत्या आहेत ना मम्मी, हां आत्याला आजीला पण इकडे घेऊन येऊया है ना. काय काजल? आणि मला पण. तुला पण परत यायला. एवढ्या सर्व भाज्यात पण 2 चपात्या एक्स्ट्रा. ठीक आहे. जेव आता. मला आवडली आहे ही भाजी, लई आवडली मला पनीरची आहे. ही कसली भाजी आहे बघ. चोर नाही भाजी तुम्ही बोलताना लई चांगली आहे. ती तुझ्याकडे पनीरची भाजी नाही आली का? नाही ती पंजाबी झाली आहे ना. मग ह्याच्यातली थोडी थोडी घे तुला पण. हे आम्ही सर्व नाही खाणार, ह्याच्यातली थोडी घे तू. नाही ती टेस्ट करायला घेतली. ठीक आहे ना. घेतली ना बाजारी. घेतली. हां बाकी सर्व सेम सेम आहे वाटतं आहे ना. ही एक वेगळी आहे. ही पण सेम. ही एक वेगळी आहे ना. छान आहे. फिश टँकला बघत आणि पिक्चर बघत खायचं. बाहेर आलो तरी ना एक गोष्ट आम्हाला करायचीच आहे. काय करायची सांगा जर. मम्मीनी पापड आणि लोणचं खायचा नाही. बघ किती शाणी आणि खाऊन बसली हो पहिलीच. अर्धा पापड काजल अर्धा पापड तू खाल्ला ना. तू खाल्ला का मम्मीने खाल्ला? अर्धा पापड तुम्ही खाल्ला होता. ठीक आहे. पापड पण नाही द्यायचं मम्मीला लोणचं पण नाही. आणि मम्मीला लोणचं सुद्धा नाही द्यायचं. ते समोर ठेवलं की ते चाटत बसेल, त्यापेक्षा काढलेलं बरं. हां बरोबर ना. जरासं आहे टाकायला लागलेलं. बाकी सर्व तू खाऊ शकतेस बघ है ना. जरासं लागलेलं आहे. जरासं लागलेलं आहे टाकायला. हे सोलकढी पण तुझ्यात ठेव म्हणजे पियायला पाहिजे. अर्धी तू पिन अर्धी काजलला दे. काजल तू पिना सोलकढी नाही पियत. काजल 2 राईस प्लेटचे 3 राईस प्लेट झाले बघ कसे. काय केलं सांग मम्मीने. मम्मीने भात पिझ्झा इथे दिला तुम्हाला. भात पण इथे दिला. हे सर्व कटोरी इकडे दिले. हां हे आहे. आता आमचे किती खाली होतात ते बघा. एक एक करून आम्ही असे खाली करतोय ना सर्व. ते पिशील ना. हे सोलकढी नाही पिणार आहे काय. हात धुवून येते. अजून एक ऑर्डर केलेली आपण काहीतरी सिक्रेट. हां जर हात धुतो पण धुवायचा हात. हात धुवते ना. मम्मीची एक राईस प्लेट गेली पण इकडे दुसरी राईस प्लेट तयार झालेली आमची. अर्धी राईस प्लेट इथे आपल्याकडे. इकडे राईस प्लेट परत तयार झालेली आमची. हे नको आम्हाला गोड. हे पण नको आम्हाला गोड. लवकर संपवा दुसरं येणार आहे तोपर्यंत. हां तुझं झालं. चल ते भात का तेवढा. हे बघ सर्व संपवलं बघ कसं आहे बघ व्यवस्थित बघ है ना. काजल आहे ना जोडीला मग काय अजून 2 प्लेट संपायचे. नाही मला टेन्शन नाही येत मग. है ना. काजल असते ती असली की टेन्शन नाही. पण सेकंड डिशचं मला टेन्शन आहे. हा काय? ते जाणार की नाही माझं ते. सेकंड डिश आमची एवढी मोठी आहे. ते काय आहे रिअल ती. आमची काजल ना नाही करते आणि मग सर्व ताट संपवते. आता तिला बोललो मी जबरदस्ती खाते. मग नको खाऊ दे मी खातो. कधी आय सेड नॉट नाव. मी बोललो मला ते खायला मग नाही बोलते बघ मम्मी. मी तुम्हाला बोलली हे काय टाकते. मला हे आणि बाकी सर्व हे तू पण खायचं. हे दाल कम्प्लीट करायचं. हे नाही खाणार. मला नाही कमेंट बॉक्समध्ये सांगा की माझ्यासारखे कोण आहेत की त्यांना ना असं वेस्ट गेलेलं पण आवडत नाही आणि ते खाऊ पण शकतात सर्व. आता बघा इकडे सर्व आणि मी असं करतो बघा सर्व एकात जमा करतो. तर हे लास्टचं उरलं आहे ना. आता काजल आणि मम्मी असते ना. काजल आणि मम्मीने टाकून दिलं असं. पण हे सांगू काय हे मिसळचं जे तरी असते ना ताक मिसळचं तसं आहे ते. कोण माझा काही वेस्ट नाही घालवत. तू पोराची मुंडी उडव. मस्त आहे ना. मी खाल्ली. तुला आवडली. मी खाल्ली आवडीने खाल्ली. अख्ख्या मसूरची आमटी आहे. हे बघा असेल का मम्मी. तेवढा मोठा आहे बघा. एक
2 3 4 4 काजल चल तू या तोंडातून चालू कर आणि तू त्या तोंडातून चालू कर. पाईप आहे का आज तोंडात टाकायला इकडे एवढा मस्त मसाला डोसा आहे ना हा. ह्याच्यात मसाला आहे का ह्याच्यात पण? भाजी नाही भरली आहे. पेपर डोसा मागवला आम्ही असंच. हां, कोरा असं थोडं वाटतं ना खायला कधीतरी असं कुरकुरीत काहीतरी. जेवलो आहे ना आम्ही पोटभर. पापड कमी पडले ना आम्हाला. मम्मीला पापड दिले नाही म्हणून मग डोसा मागवलेला आहे. चल कसं स्टार्ट करायचं सांग आता. इथून मन करते तोडायचं पण नाही असं मन करते ना. हां. असंच राहूया असं बघत राहायचं का याला. अरे होते ना. सांगा. थोडा बघूया आता. नाही तोडा ना फोटो काढ होते. फोटो काढू. फोटो काढ. चला आता खायची सुरुवात कशी करायची मला सांगा. इथून तोडायचं एका बाजूने. तू तोड इथून. हे कुरकुरीत बघ. खाली पडतो बघ. बस सर्व तोडत गेला तर नरम पडेल खूपया. हां चला खायच्या काजल. तिकडून थांबलं तुम्हाला. मस्त. मस्त आहे ना एकदम. मम्मी विचारते रत्नागिरीमध्ये हॉटेल कोणत्या हॉटेलमध्ये आली होतीस? हां. तर रत्नागिरीमध्ये आम्ही कृष्णा रेस्टॉरंटमध्ये आलो आहे. हे कुवारबावला आहे ना. होय मधी भाजी पण आहे बघ. कुठे ते जास्त झालेलं आहे है ना. म्हणून हळूहळू खातो. पण खाणार है ना. खतम करके रहेंगे है ना. म्हणजे आवडतं टेस्ट चांगली आहे ना. हां. तेच गाडी झाली एकदम. हे लोक एकदम स्लो खातात आहे. यांना खाऊ द्या. हे या दोघांमध्ये एक देतो आणि ही मी घेतो. चालेल. हे दोघं तुम्ही खावा. हे मी खातो. तुमच्यातलं हा तुमचा रस्ता आहे ना. ठीक आहे चला आता आता मी कंप्लीट करतो आणि मग तुम्हाला दाखवतो. हा माझा इकडे आणि मम्मीचा आणि काजलचा तिकडे. कंदीलचा स्टॉल बंद केला. गेला हां लेट झाला ना.